युवा पंगड युवा ग्रुप ऑफ शिवोली कॉन्स्टिट्युएन्सी आणि 75 मेंबर्स हा हे सगळे भुरगे मेळून यंग भुरगे आणि एव्हरी इयर हे कॉम्पिटिशन ऑल गोवा कॉम्पिटिशन करतात. तांकां तुम्ही मोठ्यान ताळ्यो मारून त्यांची उर्बा वाडोवची. Big congratulations to Bob Salish and the entire group, entire committee. नमस्कार, माझे नाव साईश गजानन नार्वेकर. श्री साई दिगंबर क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ आसगाव या क्लबाचो फाउंडर आणि प्रेसिडेंट. आज आम्ही दिवाळी उत्सव 5.0 हे दिवाळी बद्दल एक कार्यक्रम दवरलेले. तितून आम्ही टोटल 10 स्पर्धा दवरलेली. 5 आज आमच्या आसगाव मर्यादित, 3 शिवोली खातीर आणि 2 ऑल गोवा. ह्या 10 स्पर्धा आमकां टोटल 180च्या वर पार्टिसिपंट मेळ्ळले आणि सगळ्यांक आमी पार्टिसिपेशन सर्टिफिकेट, ट्रॉफी तशेंच कॅश प्रायज सगळ्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केले तांकां खूब कॉंग्रॅच्युलेशन म्हणटा. विनर्सांक तशेंच जजीस आनी आयच्या स्पर्धेचे जजी केले